Hello friends, in our last two videos we see that the astrologer's day going to be start, and in that whole day he meet so many peoples, and now we come to know that this is the evening time, and there is no light. The groundnut vendor, he also make off his light, and now the astrologer also, he wind up all his paraphernalia, means he also put up all his equipment in his bag, and now there is one client who come in front of the astrologer, and actually that client is not speak with that astrologer, but astrologer himself said to that person that you look careworn, की एक क्लायंट त्याच्या समोर आलेला आहे, एक व्यक्ती त्याच्या समोर आलेली आहे, आणि तो काय करतो आहे, तर ती व्यक्ती जरी त्याला काही म्हणलेली नाही आहे तरी पण हिज ऑक्युपेशन, बाय हिज ऑक्युपेशन, की त्याच्या व्यवसायानुसार तो काय म्हणत आहे, तर त्या पर्सनला तो म्हणत आहे की यू लुक व्हेरी मच careworn. And then the other person, means in our story there is another character whose name is Guru Nayak, and that character is going to be speak with that astrologer, that he look up and saw a man standing before him. He sensed a possible client and said, की त्याच्या समोर एक व्यक्ती आली आणि त्याला वाटलं की हां, ही व्यक्ती म्हणजे निश्चित माझा एखादा क्लायंट असणार आहे, की मी त्या व्यक्तीला मी काहीतरी विचारू शकेल, आणि म्हणून ही सेन्स अ पॉसिबल क्लायंट अँड सेड यू लुक सो केअरवॉर्न, की तू काहीतरी चिंताग्रस्त दिसत आहेस. It will do you good to sit down for a while and chat with me. And what he said to that man, that you sat down here and this will be good for you, that you looking very much careworn, and that's why you sit here and you speak with me some words, की तू माझ्या शेजारी माझ्या समोर बैस, तुझं काय चिंता आहे की मला तू सांग, म्हणजे काय होईल, तर निश्चितपणे काहीतरी सोल्युशन मिळेल, की तुझा प्रॉब्लेम काय कुठेतरी सोडवलं जाईल. आणि त्यासाठी ही सेड टू दॅट पर्सन दॅट यू सिट इन फ्रंट ऑफ मी अँड यू सेड सम वर्ड्स विथ मी. द अदर ग्रम्बल्ड सम रिप्लाय वेगली. द अदर ग्रम्बल्ड म्हणजे काय, तर चिडणे, की तो जो अदर कॅरेक्टर होता गुरु नायक, ही ग्रम्बल्ड अँड ही रिप्लाय वेगली म्हणजे काय, तर अस्पष्टपणे त्यांनी उत्तर दिलं. द ॲस्ट्रोलॉजर प्रेस हिज इन्व्हिटेशन whereupon the other thrust his palm under his nose. And what happened, that the astrologer pressed his invitation, की त्या ॲस्ट्रोलॉजरनी त्याचं इन्व्हिटेशन दिलं, की एक प्रकारे त्यांनी त्याला सांगितलं की तू काय कर, तर तुझी काय समस्या आहे, तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू तो माझ्याशी शेअर कर. परंतु काय, तर त्यांनी अस्पष्टपणे असं काहीतरी बोलला तो त्याला, आणि काय, तर द ॲस्ट्रोलॉजर प्रेस हिज इन्व्हिटेशन whereupon the other thrust his palm under his nose, and the other person, the other character, he just thrust his palm to the astrologer's nose, की त्याने त्याच्या तोंडाभोवती काय केलं, तर त्याचा स्वतःचा हात, की आपण काय करतो, ॲस्ट्रोलॉजरकडे गेलो की आपण आपला हात दाखवत असतो त्या ॲस्ट्रोलॉजरला, आणि त्याप्रमाणे तो जो गुरुनायक आहे, अदर कॅरेक्टर आहे, त्यांनी काय केला, तर त्याचा हात त्याच्यासमोर धरला. सेइंग यू कॉल युअरसेल्फ ॲन ॲस्ट्रोलॉजर. द ॲस्ट्रोलॉजर फेल्ट चॅलेंज अँड सेड, टिटलिंग द अदर पाम्स टुवर्ड्स द ग्रीन शाफ्ट ऑफ लाईट. आणि रागानेच म्हणला तो, की तू स्वतःला ॲस्ट्रोलॉजर समजतो ना, तू स्वतःला ज्योतिष समजतो ना, तर धर मग बघ माझा हात आणि सांग मला काय आहे ते. अँड द ॲस्ट्रोलॉजर he also hold the palm of the other person and he hold that palm towards the green light, की त्यांनी तो जो हिरवा प्रकाश येत होता, प्रकाशाचा झोत येत होता,
की ॲक्च्युअल त्याच्याकडे काय नव्हतं तर कुठल्याही प्रकारचा लाईट वगैरे त्याच्याकडे नव्हता आणि त्याच्याकडे जो प्रकाश येत होता तर त्या प्रकाशाच्या दिशेने त्यांनी त्याचा तो पाम धरला. The astrologer, you called yourself an astrologer. The astrologer felt challenged and said, tittling the other's palm towards the green shaft of light, yours is a nature. Oh, stop that. And the astrologer started his same sentences that your nature is so and so, you are very much worried, some woman is in your life and so many problems you have to face because of your nature, you face so many problems. These same sentences he started telling to that other person, but what happened that the other person, he is very much tricky person, he is very much strange person, or he is very much shrewd person, and that's why he also told to that astrologer that stop your same sentences, that stop your same प्रॉफिट, की तुझं जे काही भाकीत आहे की नेहमी जे सारखं तू जे भाकीत करत आहे तर ते भाकीत तू थांबव, सांगायचं थांबव. Tittling the other's palm towards the green shaft of light, yours is the nature. Oh, stop that. The other said, tell me something worthwhile. की तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांग. worthwhile म्हणजे काय, तर काहीतरी मला महत्त्वाचं सांग, काहीतरी मला कामाचं सांग. Our friend felt piqued and the astrologer said to that person that our friend felt piqued. Piqued means agitated or irritated, की रागावणे, की अरे माझा मित्र तर काय तर रागावला आहे, की माझ्या मित्राला राग आलेला आहे माझ्या या बोलण्याचा. अँड आय चार्ज ओनली 3 पैसे पर क्वेश्चन अँड व्हॉट यू गेट ऑट टू बी गुड इनफ फॉर युअर मनी. अँड देन द ॲस्ट्रोलॉजर सेड द नेक्स्ट सेंटेन्सेस दॅट आय ओनली चार्ज 3 पैसा पर क्वेश्चन, की एका प्रश्नाचे मी फक्त 3 पैसे घेतो आणि काय तर तुझ्याकडे जेवढे काही पैसे आहेत त्यामध्ये तुझं सॅटिस्फॅक्शन होईल अशा पद्धतीने मी तुझं भाकीत सांगू शकतो, तुझं जे प्रॉफिट आहे की तुझं जे भाकीत आहे ते मी तुला सांगू शकतो. ॲट धिस द अदर विथड्रू हिज आर्म, टूक आउट अँड आणा, आणि काय असं म्हणता क्षणी द अदर पर्सन, द अदर कॅरेक्टर, ही टूक आउट वन आणा, की त्यांनी काय केलं तर एक आणा बाहेर काढला. की एक आणा म्हणजे काय तर जवळजवळ 12वा पार्ट कशाचा तर त्या पैशाचा 12वा पार्ट म्हणजे काय तर एक आणा, की 3 पैसे एका क्वेश्चनचा चार्ज होता आणि त्यांनी एक आणा आणला आणि त्याच्या खिशातून त्यांनी एक आणा त्याच्यासमोर धरला अँड फ्लंग इट आउट टू हिम, आणि काय भिरकावून दिला त्याच्यासमोर, फ्लंग इट आउट टू हिम, saying, I have some questions to ask. If I prove you are baffling, you must return that Anna to me with interest. And what he said to that astrologer, that I have one Anna, I have so many questions, and if you satisfied me, then you keep this Anna, and if you are not if you not giving the answer satisfactory to me, then you must return that Anna to me with interest. की काय जर तू मला समाधानकारक अशी उत्तरं जर दिले नाही तर तुझ्याकडे मी जो आत्ता आणा दिलेला आहे तर व्याजासहित तुला तो आणा मला परत रिटर्न करावा लागेल. If you find my answer satisfactory, will you give me 5 rupees? And what he said to the other person, what the astrologer said to the other person, Guru Nayak, that if you are satisfactory with my answer, then will you give me 5 rupees? जर तुला जर तुझ्या प्रश्नांची योग्य अशी उत्तर मिळाली तर तू 5 रुपये देशील का मला? नो. और विल यू गिव मी 8 आनास? ठीक आहे. Other means Guru Nayak answered that I will not give you 5 rupees. Then the astrologer again
ask him that will you give me the 8 annas, की तू 8 आणे देशील का मला त्या बदल्यात, or will you give me 8 annas, all right, provided you give me twice as much. If you are wrong, said the stranger. This pact was accepted after a little further argument, and then there become one pact. pact म्हणजे काय तर ॲग्रीमेंट. त्या दोघांमध्ये एक ॲग्रीमेंट झालं की काय तर जर तुझ्या उत्तरांनी मी समाधान माझं समाधान जर झालं तर मी तुला डबल इन्कम देईल, किंवा यू गिव्ह मी ट्वाइस ॲज मच इफ, आणि जर तुझ्या उत्तरांनी माझं समाधान नाही झालं तर जेवढे मी पैसे देणार आहे त्यापेक्षा दुप्पट रक्कम ॲस्ट्रॉलॉजरला, त्या गुरुनायकला द्यावी लागणार होती. दिस पॅक्ट वॉज ॲक्सेप्टेड आफ्टर अ लिटिल फर्दर आर्ग्युमेंट. द ॲस्ट्रॉलॉजर सेंट अप अ प्रेयर टू हेवन ॲज द ऑदर लिट अ चॅरिट. आणि काय तर तो काय करू लागला तर म्हणजे आकाशाकडे पाहून प्रार्थना करू लागला की जणू काही देवांना आवाहन करत आहे आणि त्याच्या मनात काय चाललेलं आहे किंवा त्याचं काय भविष्य आहे ते तो जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहे. आणि द अदर पर्सन, दॅट इज द गुरुनायक, हू लीड अ चॅरिट, की दुसऱ्यांनी काय केलेलं आहे तर चॅरिट म्हणजे काय तर सिगार, की त्यांनी सिगार काय केलेली आहे तर लिट केलेली आहे, म्हणजे काय प्रज्वलित केलेली आहे. म्हणजे तो सिगार he is going to be smoking a cigar, and the astrologer caught a glimpse of his face by the matchlight, and when he lit that cigar, that time he uses the matchlight, and at that time the astrologer see the face of the other person. ज्यावेळेस त्यांनी काडी ओढली ती सिगार पेटवण्यासाठी त्यावेळेस त्या प्रकाशामध्ये ॲस्ट्रॉलॉजरला त्या अदर पर्सनचा चेहरा दिसला. There was a pause as cars hooted on the road. की त्यावेळेस काय झालं तर अचानक ॲस्ट्रॉलॉजरनी एक पॉज घेतला की क्षणभर तो थांबला की त्याला काहीतरी स्ट्राईक झालेला आहे की काहीतरी तो ओळखीचा असावा, ती व्यक्ती, की तो जो गुरुनायक आहे ती व्यक्ती त्याच्या ओळखीची असावी, आणि त्यामुळे तो क्षणभर असा स्तब्ध झाला, क्षणभर तो थांबला. Jutka drivers swore at their horses, and the babble of the crowd agitated the semi-darkness of the park. आणि त्याच वेळेस काय झालेलं होतं तर अर्थातच अंधार पडत चाललेला होता. नाव द बिगिनिंग ऑफ द नाईट, ही रात्रीची सुरुवात झालेली आहे, अंधार पडत चाललेला आहे, आणि काय तर एखाद्या बुडबुड्यांप्रमाणे सर्व गर्दी जी आहे ती आता काय व्हायला लागलेली होती तर अशी पांगायला लागलेली होती. द अदर सॅट डाऊन sucking his cheroot, puffing out, sat there ruthlessly. He दूसरा जो the other character, he sat down in front of the astrologer, and he sat down there. He is also very much means he is not very much pleased, and so many things is इन हिज माइंड, की खूप गोष्टी त्याच्या मनामध्ये चाललेल्या आहेत, आणि त्यामुळे तो पण कसा आहे तर अस्वस्थ आहे. द ॲस्ट्रॉलॉजर ऑल्सो फेल्ट व्हेरी uncomfortable because the astrologer see that person's face. The astrologer introduce that person. That person is not stranger for the astrologer now, because the astrologer see the face of that person, and that's why the astrologer felt very uncomfortable. Here, take your Anna back. I am not used to such challenge. आणि त्याच्यासाठी तो अनोळखी राहिलेला नाही. आता त्यांनी त्याचा चेहरा पाहिलेला आहे, म्हणजे त्या ॲस्ट्रॉलॉजरला तो आता काय झालेला आहे तर माहिती झालेला आहे की ही व्यक्ती त्याला माहिती होती, आणि म्हणून तो ॲस्ट्रॉलॉजर खूप अनकम्फर्टेबल फेल्ट करत होता, की त्याला अनकम्फर्टेबल वाटू लागलं, आणि म्हणून तो काय म्हणाला की धर तुझा हा आणा काय करतो तर परत घे, मला काही तुझं चॅलेंज नको आहे, मी तुला तुझं कुठलंही भविष्य किंवा तुझं कुठलंही भाकीत मी तुला सांगणार नाही आहे. Here, take your Anna back. I am not used to such challenges. It is late for me today. He made preparation to bundle up. It's too late for me, and I don't want to accept the challenge, and that's why take your Anna.
to you and now it's too late for me, and that's why he bundled up all his equipments. की त्याने काय करू लागला, त्याचं सगळं सामान तो पुन्हा एकदा त्याच्या सामानाची बांधाबांध करू लागला. You can't get out it now. The other hold his wrist and said, you can't get out it now. की काय तर the other character गुरुनायक hold the wrist of the astrologer, की त्याने त्याचं मनगट धरलं. And you can't get rid, you must have to accept the challenge. की तू आता इथून निघून जाऊ शकत नाही, तू तुझं चॅलेंज हे ॲक्सेप्ट केलं पाहिजे. You can't get out of it now. You dragged me in while I was passing. The astrologer shivered in his grip and his voice shook and became faint. आणि काय तर मी तुला म्हणलं होतं का माझं भविष्य सांग. You called me, you speak with me, you said to me that you are looking very much careworn, and now you can't get rid by this challenge. की तू आता या माझ्या चॅलेंजपासून सुटका घेऊ शकत नाही. बिकॉज यू ड्रॅग मी, की तू मला ह्याच्यामध्ये ओढून आणलेलं आहेस, की मी इथे आलेलं नव्हतो, तू स्वतःहून माझ्याशी बोललास, अँड दॅट्स वाय यू accept my challenge. At that time, the astrologer shivered in his grip and his voice shook and became faint. आणि काय the astrologer shivered म्हणजे काय तर थरथर कापणे. की when he hold his wrist, की त्याने त्याचं मनगट धरलेलं होतं, आणि त्यामुळे now the astrologer going to be shivered in his grip and his voice shook and become faint. आणि त्याचा आवाज काय होऊ लागला तर अस्पष्ट असा येऊ लागला. Leave me today, I will speak to you tomorrow. The other thrust his palm in his face and said, challenge is challenge. And at that time, the astrologer is going to be very much afraid. And the astrologer said to that other person that leave me today, ki mala आज सोड. I will tell you your prophet, I will tell you your future tomorrow, and that's why you leave me today. की मला आत्ता तू सोड, मी तुला उद्या तुझं भविष्य सांगेल. The other thrust his palm in his face and said, challenge is challenge. आणि काय तर त्याने त्याचा हात पकडलेला होता, आणि काय तर त्याला काय म्हणाला चॅलेंज इज चॅलेंज, की जे आव्हान आहे ते आव्हान आहे आणि तू आता इथून जाऊ शकत नाही. The astrologer proceed with his throat drying up, there is a woman. And again the astrologer told the same sentences to that strange person, to that Guru Nayak. की पुन्हा एकदा ॲक्च्युअल तो स्टडीड पर्सन आहे का, त्याला खरंच भविष्य येते का सांगता तर नाही येते, आणि म्हणून त्याची नेहमीची जी वाक्य आहेत ती वाक्य त्यांनी सांगायला सुरुवात केली की दॅट इज वुमन, की हां तुझ्या आयुष्यात एक स्त्री आहे. अशा पद्धतीचं त्यांनी त्याला भविष्य सांगायला सुरुवात केली. अँड स्टॉप सेड द अदर, आय डोंट वॉन्ट दॅट ऑल दॅट. अँड द गुरु नायक हू इज व्हेरी मच श्रूड पर्सन, की तो खूप धूर्त आहे, की हू इज व्हेरी मच स्टडीड पर्सन, की तो चांगला आहे, धूर्त आहे, आणि तो म्हणतोय स्टॉप ऑल सच सेंटेन्सेस, यू शुड नॉट से एनिथिंग टू मी, की काहीही तू मला सांगू शकत नाही आहेस. यू जस्ट स्टॉप all such sentences and you must say what is the true in my life. You must tell me my past and you must tell me my future. की अशा पद्धतीने त्यांनी त्याला सांगितलं की तू मला काय तर माझा जो पास्ट आहे तो पास्ट सांग, आणि माझा जो फ्युचर आहे तो फ्युचर तू मला निश्चितपणे सांग, की जे काही खरं आहे, की जे काही ट्रुथ आहे किंवा जे काही घडणार आहे माझ्या भविष्यामध्ये तर ते तू मला सांग. इन दिस वे in our next video we will see that how the astrologer tell the truth to that Guru Nayak, because the astrologer also know the Guru Nayak. This Guru Nayak is from his village, and that's why we will see in our next video that what is going to be saying in that in our story. Thank you.